Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. पण मला नेहमी आश्चर्य वाटतं, आज जे महाविकास आघाडीची चर्चा होते ते 2019ला महाविकास आघाडी स्थापन झाली, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले. पण मला आम्हाला नेहमी वाटतं, मी 12 वर्ष जे काँग्रेसमध्ये, त्याच्यामध्ये 5 वर्ष आमदार होतो. उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची मैत्री ही आत्ताची नाहीये, पहिल्यापासून एक दुसऱ्याच्या प्रेमात. आता त्याला तुम्ही दोस्ताना बोला का काय बोला, पण पहिल्यापासून एक दुसऱ्याच्या संप्रेमात. काँग्रेसमध्ये आम्ही जेव्हा ऐकायचो आमदार म्हणून, ते काँग्रेसचे जे मुख्यमंत्री होते, पृथ्वीराज चव्हाण साहेब जे मुख्यमंत्री तेव्हा होते, ते काँग्रेसच्या आमदाराला भेटायचे नाही, पण उद्धव ठाकरेंचे पीए जे मिलिंद नार्वेकर आहेत ना, त्यांना लवकर भेटायचे, पण काँग्रेसच्या आमदारांना नंतर भेटायचे. ही अवस्था काँग्रेसची. काँग्रेसमध्ये मला आधी आठवतं, ते बँड्राची पोटनिवडणूक झाली आणि बँड्राच्या पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला आठवतं की रात्री प्रदेश अध्यक्ष तेव्हा अशोक चव्हाण साहेब होते. राणे साहेबांकडे संदेश घेऊन आले की साहेब तुम्ही पोटनिवडणूक लढवा. साहेबांनी तेव्हा सोनिया गांधीजींचा शब्द राखून निवडणूक लढवली. पण मी, निलेश साहेब, आम्ही सगळे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये होतो. एका बाजूला राणे साहेबांना निवडणूक लढवायला सांगायची आणि दुसऱ्या बाजूला सगळे काँग्रेसचे बहुतेक नेते ती सीट पडणार कशी यासाठी धावपळ करत. अहो, काही तर नेते त्याचं नाव घेणार नाही, पण काही तर नेते सकाळी जेव्हा राणे साहेबांच्या प्रचाराचा जो दिवस क्रमांक धरायचा, काही तो दिवस क्रमांक हातात आला तर लगेच मातोश्रीला फॅक्स करायचे. अशी काँग्रेसची अवस्था. अशा पद्धतीने तो पक्ष कसा मोठा होणार? आज जे काय राहुल गांधींची जी अवस्था झाली आहे ना, ती ह्याच्याचमुळे झालेली. गरज वाटतं मला, जे आज एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, ज्या पद्धतीने मोदी साहेब, ज्या पद्धतीने अमित शाह साहेब, ज्या पद्धतीने आमचे फडणवीस साहेब उभे, ही ताकद अगर राणे साहेबांच्या मागे जेव्हा 2005ला उभी असती ना, तर आज इतिहास महाराष्ट्राच्या राजकारणाचा वेगळा असतो. आज ज्या पद्धतीने आम्ही भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे साहेबांना ताकद देताना पाहतो, खरंच आम्हाला वाटतं की ती ताकद तेव्हा राणे साहेबांच्या मागे उभी राहिली पाहिजे.